Hello, good morning, good afternoon, and good evening to you all from wherever you are tuning in. Welcome back to AEO. I'm your host, Rohan, and before we kick things off, just wanted to thank all of you for listening to the previous episode of this podcast. The response has simply been outstanding, and I couldn't be more happier. On this episode, we'll leave the realm of education and continue this journey into another one. But before we do that, let me tell you something about a place. Situated in the busy, bustling atmosphere of Verandah in Pune, in the premises of one of the oldest banquet halls in the city, amidst a pocket of greenery, you'll find a place that provides 21st century casual dining. This restaurant, called the Verandah, is a project long in the making and has finally seen light in 2021. Inherently known for its sabudana khichdi, it's now this chic place that serves many modern food items, has a cheerful and laid back vibe, and is run by two brothers who have graciously joined me on this podcast, Indrajit and Ranjit Mehendale. Welcome and thank you so much for joining. Thank you so much. Thank you for having us here. The pleasure is all mine, and I'm very happy that you accepted my invitation so quickly and swiftly. Without further ado, let's kick things off. Keeping up with the theme of the podcast, my first question is, Indrajit Dada, you were a part of the Merchant Navy, and Ranjit Dada, you have a master's in transports and logistics. Despite not having what one may consider the requisite formal training of hotel management and hospitality, you are still in this industry running a cafe and a banquet hall. Can you throw some light upon both of your journeys and your origin stories? Yes. मी ओरिजिनली मेकॅनिकल इंजिनियर आहे. माझं मेकॅनिकल इंजिनिअरिंग मी पुणे युनिव्हर्सिटी बंद केलं आणि त्याच्यानंतर मग मी ग्रेट ईस्टर्न इन्स्टिट्यूट ऑफ मेरीटाईम स्टडीज म्हणून लोणावळ्यामध्ये एस्टॅब्लिशमेंट आहे. तिकडे त्याला प्री सी ट्रेनिंग म्हणतात. सो ते झाल्यावर तुम्हाला शिपवर जाता येतं. तर ते करून मी थोडे दिवस 5 वर्ष मी शिपवर ॲज अ मरीन इंजिनियर सेल केलं, मोस्टली ऑइल टँकर्सवर. आणि तिकडचं सगळं खूप वेगळा एक्सपिरियन्स होता. म्हणजे मला लहानपणीपासूनच इच्छा होती की कसं वाटेल तिकडे शिपवर जाऊन, असं मला दरवेळेला वाटायचं आणि एक स्वप्न होतं ते तिकडे जाणं. तर आतापर्यंत मी माझ्या आयुष्यात जे जे ठरवलंय की मी हे करणार आहे ते करणार आहे, ते असं कधीच नाही आलं की मी केलेलं नाही. सो शिपवरचा जो एक्सपिरियन्स होता तो तोच होता की मला ते जायचं होतं आणि मी ते केलं. आणि त्याच्यानंतर मी साधारण 2019 मधनं तिकडनं मर्चंट नेव्ही सोडली आणि मी रणजितला जॉईन झालो. सो तो पण इथं आधीच काम करत होता. केटरिंगचं त्यांनी स्वतःचं सुरू केलं होतं इकडे, तर त्याच्यावर कदाचित तो जास्त बोलू शकेल. मी माझं पण प्रोडक्शन इंजिनिअरिंग झालं. त्यानंतर मी लॉजिस्टिक्ससाठी मास्टर्सला सिंगापूरला गेलो आणि तिथे सिंगापूरमध्ये जाऊन म्हणजे तिथे गेल्यावर मला असं फिक्स माझ्याकडे आन्सर नव्हतं मी इथे काय आहे म्हणून. पण तिथे गेल्यावर मला त्याच्यात लायकिंग निर्माण झालं. त्याच्यानंतर मी मर्सिडीज बेंझ मध्ये मलेशियामध्ये माझा मास्टर्स थिसिस लिहिला आणि त्याच्यानंतर इथे येऊन मी जवळजवळ 40 ठिकाणी जॉबला अप्लाय केलं, पण मला 40 ठिकाणावर रिजेक्शन आलं. आणि मग त्याच्यानंतर मी माझ्या भावांचा जो ट्रान्सपोर्टचा धंदा आहे तर त्याच्यात गेलो आणि 1 वर्ष तिथे काम केल्यावर मला असं लक्षात आलं की इथे काम करून काही उपयोग नाही. त्याच्यानंतर जसं जसं सिच्युएशन होत गेली तसं तसं शिकत गेलो आणि मग नेक्स्ट लॉजिकल ऑप्शन फॉर मी वॉज काहीतरी फूड मध्ये करणं. मला खायला पण आवडतं खूप, पण फूड मध्ये धंदा करणं आणि नुसतं खायला आवडणं याच्यात जमीन असण्याचा फरक आहे. पण मग त्याच्यानंतर मी इथे येऊन करायला आमचं होतं ते हळूहळू करत मॅनेज घ्यायला घेतलं, करायला सुरुवात केली. आणि केटरिंगचा एक्सपिरियन्स हा बऱ्यापैकी असा रॉ एक्सपिरियन्स मला मिळाला होता आणि सगळं स्टार्टिंग पासून स्वतः करायला लागल्यामुळे अगदी मोडीवर भांडी घासल्यापासून फोडणी करण्यापर्यंत, पोळी लाटण्यापर्यंत हे सगळं मी केलेलं आहे. सो रणजित दादा, तू म्हणलास की तू 40 ठिकाणी अप्लाय केला आणि प्लस वडिलांचा बिझनेस जर पकडला तर दॅट बिकम्स युअर 41st ॲप्लिकेशन अँड नाव दिस रेस्टॉरंट दॅट यू आर रनिंग दॅट इज द 42nd वन. अँड सो इट्स सेफ टू से दॅट यू हॅव नॉट हॅड अ नीड टू लुक फॉर अ 43rd venture. And Indrajit Dada, I can only assume that because you were in the Merchant Navy, तुम्हाला तिकडे मे बी थोडंसं कुकिंगशी ऑलरेडी एक्सपिरियन्स होता बिफोर यू एंटर्ड दिस पर्टिक्युलर प्रोजेक्ट ऑफ युअर्स. बरोबर. तसं म्हटलं तर आमचं लहानपणीपासूनच आमचं जे लाईफ आहे ते फूडच्या अराउंडच गेलंय. की इथं बँक्वेट जो आहे आमचा तर तो 96 साली ओपन केला, त्यामुळे आम्हाला थोडीफार आयडिया होती की
कमर्शियली जेव्हा तुम्ही फूड बिझनेसमध्ये इन्व्हॉल्ड असता तेव्हा व्हॉट इट टेक्स थोडीफार आयडिया होती आम्हाला. आणि शिपवर गेला सुद्धा आम्हाला तिथे थोडं स्वतः कुकिंग आम्ही म्हणजे हाऊस असेल तर करायचो, करायला लागत नाही पण हाऊस असेल तर करता येतं. पण खरंच सांगायचं तर मी 2 वर्ष आधीपर्यंत मी स्वतः कुकिंग एकदाही केलं नव्हतं. पण जेव्हा आता इकडं आलो आणि जेव्हा खरंच वेळ आली करायची तेव्हा विदाऊट एनी डाऊट, विदाऊट एनी हिचकिच तिथे केलं आणि करू शकलो. त्याच्यात एक मोठं हे वाटतं. म्हणजे याच्या मागे कसं असतं की जे तुम्ही ठरवाल करायचंय ते तुम्ही त्या दिशेने वाटचाल करत राहिला तर नक्कीच अचीव्ह करता येतं ते. So, come what me and whatever it takes approach, if you set an ambition and if you set out to achieve a particular thing with the right attitude, you will be able to achieve that. This is one of your very early learnings and one of your mantras which you seem to be following in your life. Now, let's talk about hotel management. If we break the term into two, एक hotel आणि एक management. Now, if I talk about the hotel and the hospitality, जिथे आत्ता Verandah आहे, previously it was an eatery that you had given someone to run and now it is managed by both of you. What was the inspiration for you to bring something new into this space? त्याच्यात केटरिंग मध्ये मला असा बऱ्याच वेळा अनुभव आला की लोकांना खाणं खूप आवडायचं, पण केटरिंगला जर का आपलं खाणं कोणाला खायचं असेल तर दे हॅव टू वेट फॉर अन इन्व्हिटेशन लोकांकडे आणि मग ते येऊन खाऊ शकतात. ते जरा थोडस मला बॉदर करत होतं की लोकांना आपल्याला चांगलं सर्व करायचं असेल आणि वी आर कॉन्फिडंट विथ आवर फूड, तर अशी एक प्लेस, एक आउटलेट पाहिजे की जिथनं लोकांना कधीही मनात येईल तेव्हा तिथे येऊन खाऊ शकतात आणि तिथे त्यांना त्यांच्या आवडीचं, त्यांच्या मनाला भावेल असं फूड त्यांना मिळेल. म्हणजे प्रत्येकाला कुठली ना कुठली ते एक डिश त्याच्यासाठीच बनवली असं वाटलं पाहिजे, अशी एक जागा निर्माण करायची होती. तर त्यामुळे आम्ही ती जागा घ्यायचं ठरवलं आणि करोनामुळे ही प्रोसेस जास्त ऍक्सेलरेट झाली, कारण करोनामध्ये बँकेटिंग पूर्ण बंद होतं. त्यामुळे जी टाइमलाईन आम्ही ठरवली होती जेव्हा आम्ही रेस्टॉरंट घ्यायचं त्याच्या 6 महिने आधीच आम्ही काम चालू केलं आणि त्या 6 महिने आधीच काम चालू करून त्याचं एकंदर संपवून जानेवारी 2021 मध्ये आम्ही ते चालू केलं. त्याच्या मागे नेहमी लोकांना त्यांच्या मनात येईल तेव्हा आपल्याकडचा फूड मिळत राहावं. And in the catering business, it's very difficult for you to provide a personalized experience given कि your hands are tied right from deciding the menu to the number of people who you have to serve. So that way you might not be able to offer the experience that you had in mind because of certain limitations and variables which are not in your control. केटरिंगचं सुद्धा एक युनिक चॅलेंज काय असतो की समजा एखाद्या पदार्थामध्ये बनवण्यात चूक झाली आणि काहीतरी कंप्लेंट आली तर तुम्हाला ते सुधारण्यासाठी तुमच्या पुढच्या ऑर्डरचा वाट बघायला लागते, पुढच्या ऑर्डरची की ती ऑर्डर आली की मी हे सगळं नीट करीन. पण रेस्टॉरंटमध्ये तसं नसतं. काही कंप्लेंट आली, डेली बेसिसवर काही कंप्लेंट येतात तर ते आम्ही लगेच त्याचं रूट कॉज अनालिसिस करतो आणि पुढच्या वेळेला हे होणार नाही याची खात्री करतो. सो यू हॅव अ चान्स टू परफॉर्म बेटर एव्हरी डे. केटरिंग मध्ये तसं नसतं की हो, आणि एका रेस्टॉरंटमध्ये you have an opportunity to improve and give a better experience literally with every single dish, and you also have an opportunity for improvement with every single dish that you serve the next time to the same customer, or maybe the same dish to a different customer. You have more opportunities here to deliver a personal experience that you were talking about. आणि टेस्ट मॅच आणि T20 मध्ये जो फरक आहे तो केटरिंग आणि रेस्टॉरंट मध्ये तो फरक आहे. And also केटरिंगला एकाच वेळी इफ देर इज समथिंग दॅट अनफॉर्च्युनेटली गोज अगेन्स्ट द प्लॅन दॅट यू हॅड इन माइंड अँड थोडासा नेगेटिव्ह फीडबॅक आला तर तो एकाच वेळी 500,000 माणसांकडनं सुद्धा येतो, जो जास्त दुखावतो ॲज कम्पेअर टू अ सिंग्युलर फीडबॅक पॉइंट. सो आता तुमचं पर्सनल एक्सपिरियन्स देण्याचं इन्स्पिरेशन होतं बिहाइंड एंटरिंग इन टू दिस venture and probably starting your own particular project. Now if I talk about the name, The Verandah, हे नाव तुम्हाला कुठून सुचलं? या नावाच्या मागचं थीम आणि इन्स्पिरेशन आणि थॉट प्रोसेस काय होती? आमचा सेम प्रिमायसेस मध्ये बंगला आहे पलीकडच्या साईडला, तर तिथे जास्तीत जास्त आमचा वेळ आम्ही घराच्या बाहेर अंगणामध्ये जिथे कव्हर्ड एरिया आहे वरांडा तिकडे घालवतो. तिकडेच आम्ही अभ्यास करायचो शाळेत असताना, कॉलेजमध्ये असताना.
तिथेच आम्ही ब्रेकफास्ट करतो. त्यामुळे वन ऑफ माय फेवरेट प्लेसेस, की तिथं बसल्यावर जरा मनाला शांती मिळते, आसपास ग्रीनरी असते आणि ती किचनलाच लागून असल्यामुळे फूड वगैरे बाहेर येतो, चहा तिकडेच सर्व करतो आम्ही. तर ती जागा आम्हाला रिक्रिएट करायची होती, की फक्त इट्स नॉट जस्ट अबाउट फूड, की बाकीचे सगळे एक्सपिरियन्सेस महत्वाचे असतात, की व्हिज्युअल एक्सपिरियन्स किंवा क्लीनलीनेस, नंतर स्टाफ कसा वागतोय तुमच्याशी, तर हे सगळं इक्वली इम्पॉर्टंट असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन आम्ही वरांडाच्या वेळेला भरपूर त्याच्यावर काम केलं आणि होल एक्सपिरियन्स द्यायचा प्रयत्न केलाय तिकडे आम्ही. म्हणजे व्हरांडा हे नाव का आलं अल्टिमेटली, तर व्हरांडा या नावाशी तू जर का मराठी स्पीकिंग नसशील तरी तू रिलेट करू शकतोस, आणि मराठी स्पीकिंग असशील तरी रिलेट करू शकतो. म्हणजे तो शब्द नक्की इंग्लिश आहे का हिंदी आहे का मराठी हे कोणीच सांगू शकत नाही. त्यामुळे असा एक शब्द पाहिजे होता की सगळ्यांसाठी तिथे काही ना काहीतरी कम्फर्ट मिळेल, आणि लोकांना असं वाटेल की आम्हाला असं तिथे त्यांना पोर्ट्रे करायचं होतं लोकांना की ते आमच्या घरीच आलेले आणि दे आर अवर गेस्ट, त्यांना जे लागेल ती वॉर्म युनिक सर्व्हिस आम्ही देऊ शकतो. सो तुम्ही जे म्हणला आता की यू वॉन्ट टू प्रोव्हाइड अ होमली एक्सपिरियन्स टू एनीवन, you want to provide a homely atmosphere to anyone who enters the place. When you visit Verandah, you're not greeted by four walls and a concrete structure, but rather you are surrounded by trees, you're seated in open air and natural breezes, something that seems to be more and more rare in a city like Pune, given the increasing population and the hunt for real estate in the food and beverage industry. What made you choose this uncommon theme for your restaurant? तिथे आता तिथली जी झाडं वगैरे जी आहेत, तर मला असं वाटतं की झाडांचा एकंदर वाढवायला जो पेशन्स लागतो, त्याच्यानंतर त्यांची काळजी घ्यायला जो पेशन्स लागतो, किंवा त्यांना ऑफ सीझनला जो टाइम द्यायला लागतो, त्यांना समजून घ्यायला जो वेळ लागतो झाडांना, तेच फूड बरोबर आहे. म्हणजे फूडला समजून घ्यायला किंवा फूड मध्ये रिअली तुमची पर्सनॅलिटी होतायला एक वेळ लागतो आणि तुम्हाला एक ते टेम्परामेंट लागतं. आणि मला ते झाडांच्या ह्याच्यातनं खूप अपील व्हायचं की अशी जर का झाडं आपल्या व्हरांडा रेस्टॉरंट, इफ वी हॅव अ रेस्टॉरंट, तिथे जर का अशी झाडं असतील तर तो एक मेसेज लोकांपर्यंत पोहोचेल की हे इथे सगळं जे काम होतं ते पेशंटली होतं आणि कोणीतरी त्याच्यात खरंच खूप थॉट पुट इन केलेला आहे. तर हे कन्व्हे करण्यासाठी म्हणून ते झाडांचं हे आहे. आणि वुडन जे आता टेबल्स वगैरे तिथे आहेत, तर ती वुडन टेबल्स आम्ही जे लाकूड माझ्या आजोबांच्या ऑफिसमध्ये होतं एक टाईम, आणि त्याच्यानंतर 20-30 वर्ष ते शेडमध्ये असंच पडून होतं, तर त्याच्यापासून ते टेबल्स गेले. ते सगळं जुनं त्याच बिल्डिंग मधलं फर्निचर किंवा त्याच बिल्डिंग मधलं लाकूड आहे तिथेच वापरल्याने मला असं वाटलं की तिथे एक अजून जास्त जान येईल त्याला. आणि जे अर्धी डिझाईन केलं की तिथल्या ब्रिक्स असतील किंवा कॉफी काउंटरच्या खिडक्या असतील, तर याच्यामध्ये पुण्याचा एलिगन्स हा असा हवा किंवा इंडियन फूड हे या कॉन्फिडन्सनी सर्व व्हायला हवं, हा त्याच्या मागचा एक मेजर थॉट होता. म्हणजे इंडियन फूड हॅज टू बी टेकन सिरियसली आणि इट हॅज टू बी सर्व्ड इन अ पर्टिक्युलर मॅनर, हे आम्हाला तिथे दाखवून देतो. म्हणजे आम्ही स्वतःच्या ओरिजिन्स बद्दल, स्वतःच्या कल्चर बद्दल खूप जास्त अभिमानी आहोत. म्हणजे आम्हाला खरंच प्राऊड वाटतं की आम्ही इंडियन आहोत आणि जे मराठी आहोत. त्यामुळे ते जे काही आम्ही लहानपणीपासून खाल्लेलं आहे घरामध्ये, ते आम्हाला लोकांना दाखवून द्यायचं की असं खाल्लंय आम्ही. आणि जे काय लहानाचे मोठे कसे झालो हे याच्यातून दाखवून दिलेलं आहे. आणि इकडचे झाडांची वगैरे जी आवड आहे, तर त्याचं श्रेय मी आत्या आणि आजी आजोबा यांना देईन. ते खूप बागेत काम करतो आम्ही. आणि तिकडचे जे काही बोन्सायज आहेत, तर ते आम्ही स्वतःच्या हाताने बनवलेले आहेत. 20-20 वर्ष जुनी बोन्साय आहेत ती. म्हणजे सायंटिफिकली बोन्साय नाही म्हणणार मी त्यांना, पण काइंड ऑफ अ बोन्साय की तिला कापून तिथंच ठेवलंय. तर व्हरांडा पण तसंच आहे की इट्स अ स्मॉल प्लेस बट इट्स अ मॅच्युअर प्लेस, जस्ट लाईक अ बोन्साय. Comparing your project to a bonsai is a very interesting analogy that you've put out there. Now, you mentioned bonsai, you mentioned trees, you mentioned your love for plants and nature, and a quick glance through both of your socials shows your ubiquitous love for plants and gardening. I mean, I think one of your profiles, I think one of your Instagram bios has an urban gardener in that. And
Now, I can only presume that both of you have a commitment through your love for the nature to keep things green, natural, and very sustainable. Have you inculcated this motto into the restaurant? And if so, how have you done that? याच्यात आता दोन प्रकार म्हणजे सस्टेनेबल हा शब्द मला खूप आवडतो. तर त्याच्यात हे तर सगळं झालंच की एन्व्हायरमेंट कन्सिडर करता बऱ्यापैकी तिथं प्रयत्न केलेला आहे आम्ही. पण अजून म्हणजे तिकडचा स्टाफ कसा आपल्याबरोबर काम करायचा, तो कसा सस्टेनेबली टीम आपण बिल्ड करू शकतो याच्यावर भरपूर आम्ही विचार केला होता. आणि तिकडच्या काम करणाऱ्या लोकांना सुद्धा जेवढं जास्त कम्फर्ट देता येईल, त्यांना फक्त म्हणजे कामावर फोकस करता येईल, बाकीचा जो न्यूसन्स जे डिस्टर्बन्स असतो डोक्यामध्ये तो घालवता येईल, असा खूप प्रयत्न केलाय की बाकीच्या सगळ्या सोयी चांगला मिळाव्या. फक्त काम त्यांच्याकडनं चांगला मी एक्सपेक्ट करतो. तर हे पण एक प्रकारचं सस्टेनेबल हे झालं की जर काही इथं जॉबला माणूस लागला तर धरसोड नाही होत कामाची, नोकरीची. बाकी दुसरी गोष्ट म्हणजे इथे नॉर्मली कसं असतं की F&B इंडस्ट्रीमध्ये माणूस प्रत्येक स्क्वेअर फीट जागेचा विचार करतो की प्रत्येक स्क्वेअर फीट जागेवर मी कसं काय कमवेन. पण इथं आला तुम्ही तर तुला कळेल की टेबल्स तशी लांब आहेत आणि खूप मोठं पार्किंग राईट इन द मिडल ऑफ सिटी. ठीक आहे, पार्किंग नाही म्हणणार मी त्याला, ओपन स्पेस. तर हे का सोडलंय म्हणजे इथं खरं तर एक अख्खी मोठी बिल्डिंगही करू शकलो असतो आम्ही. पण त्याचा मागचा विचार असा आहे की एवढ्या क्राऊडेड एरियामध्ये आतमध्ये आलं तर एक असं रेफ्युज वाटलं पाहिजे की ठीक आहे इथं ह्या कंपाऊंडच्या आत आलं मला काही टेन्शन नाहीये, गाडीला पार्किंग आहे, व्यवस्थित चालत जाऊन मी खाऊ शकतो आणि आय कॅन एन्जॉय माय मील, एन्जॉय माय कॉफी अँड देन गो होम सेफली. तर हे एक एन्व्हायरमेंट. Or even the other way around, you can leave and go to your office place एक्झॅक्टली in a calm and quiet एक्झॅक्टली. sense. तर हे करण्यात हा सुद्धा एक सस्टेनेबल अप्रोच घेतला होता आम्ही की जे काय करायचं ते व्यवस्थित ग्राउंडला धरून करायचंय, उगाच हवेत काही करायचं नाहीये. म्हणजे थॉट प्रोसेसच तशी ट्रेन करायची स्वतःची की जे काय करायचं ते पुढचे 50 वर्ष तरी चालू पाहिजे या हिशोबाने करायचंय. आता आणि आपल्या इथला जो स्टाफ आहे तर त्यांचं ऍव्हरेज एज हे 25च्या खाली आणि त्यांच्या बऱ्याचशा जणांचा हा पहिला जॉब आहे. आणि ते करोनामध्ये गावी कुठे कुठे शेतमजूर म्हणून कोणी होतं, कोणी रस्त्यावर दगड फोडायला होतं आणि त्याच्यानंतर हा त्यांचा पहिला जॉब होता. आणि इथे आल्यावर त्यांच्या पर्सनॅलिटीचा फरक जवळजवळ आमच्या 45 लोक आहेत आणि त्या सगळ्यांच्या पर्सनॅलिटीचा म्हणजे त्यांच्या एकंदर वागण्यातला फरक, पर्सनॅलिटीचा फरक मी डे 1 पासून ऑब्झर्व करतोय. आणि त्यांना एक काहीतरी पर्पज मिळालं नसतं याच्यात, त्यांनी असं पर्पज स्वतःचं शोधलं नसतं तर हा फरक मला दिसला नसता. पर्पज आहे म्हणून त्यांचे ते एव्हरीवन ट्रायज टू बी बेटर. म्हणजे सर्व्हिसवाली लोक ही सर्व्हिस चांगली देते त्याच्यावर भरपूर प्रयत्न करतात. जी लोक किचन मध्ये एफिशियन्सी म्हणजे चव तर आहेच पण एफिशियंटली सगळं डिलिव्हर करण्याचा प्रयत्न करतात. किंवा मग जी लोक किचन आणि सर्व्हिसच्या मधली जी मांडणी असते तिथल्या माणसं पण बरोबर दोन्हीचं लग्न लावून देणं म्हणतात ते पूर्ण जीव लावून करतात. Yeah, like a well-oiled machine, you have to ensure that your restaurant runs and delivers the way you expect it to do so. मला एक प्रश्न विचारायचा जो ॲक्च्युली आय वॉन्टेड टू आस्क ॲट अ लेटर स्टेज, बट सिन्स आत्ता आपला तो विषय निघालाय, आय फिगर इट्स द राईट टाइम टू आस्क दॅट. नाउ ॲज द ओनर ऑफ अ बिझनेस वेर यू एम्प्लॉय अ सिग्निफिकंट अमाऊंट ऑफ स्टाफ, काय कॅरेक्टरिस्टिक्स आणि क्वालिटीज तुम्हाला तुमच्या स्टाफमध्ये हवा असतो? व्हॉट डू यू गो थ्रू वेन यू गो अबाउट रिक्रुटिंग देम? आता साधारण भारतामध्ये 20% ब्लू कॉलर स्टाफ आहेत, लोक आहेत जी ती रेस्टॉरंट मध्ये काम करतात. सो रेस्टॉरंटमध्ये जास्तीत जास्त ब्लू कॉलर लोक असतात आणि त्यांना हायर करताना दरवेळेला आम्ही जेव्हा इंटरव्ह्यू घेतो तेव्हा वी लुक फॉर कोर व्हॅल्यूज की म्हणजे बेसिक बिहेवियर सगळं नीट पाहिजे आणि काय म्हणतात नियत चांगली पाहिजे माणसाची, एवढा एकच आम्ही बघतो. आणि नंतर त्याला वाटतं त्या पद्धतीने ट्रेन करता येतं. आणि नॉर्मली आम्ही फ्रेशर्स घेतो की कोरी पाटी की तुम्ही जे ट्रेन कराल ते खरं. आणि आम्ही ते खरंच ट्रेनिंग जे आहे ते खूप मनापासून करतो की भले तो माणूस थोड्या दिवसांनी नोकरी सोडून जाऊ दे पण वी डोंट केअर अबाउट दॅट. जोपर्यंत तो माणूस इथे आहे तोपर्यंत ट्रेनिंग डेली चालू असतं. आणि
आतापर्यंत आम्ही असे खूप एक्सपिरियन्सेस घेतलेत की जर का तुम्ही अशा माणसांना थोडासा जरी मेंटल सपोर्ट दिलात ना तरी ते तुमच्यासाठी काहीही करतात. सो आम्ही त्याच्यावर खूप विश्वास ठेवतो. फक्त आम्ही त्यांच्याकडे एम्प्लॉय म्हणून नाही बघत, पण हॅव्हिंग सेड दॅट आम्ही आमच्या सर्टन अपेक्षा पण आहेत त्यांच्याकडनं की फक्त लाड नाही होणार. सो त्याच्यासाठी काम पण करायला लागेल, पण तुम्हाला व्यवस्थित तुमचं काम चौकटीत आम्ही बसवून देऊ की तुमची 9 तासाची ड्युटी असेल, तुम्हाला राहायला व्यवस्थित सोय असेल, वॉशिंग मशीन असेल, टीव्ही असेल, गरम पाणी असेल, जे त्यांच्या घरी पण नसतं. सो आम्ही ते सगळं यांना इकडे देतो. त्यामुळे मगाशी म्हटल्याप्रमाणे बाकीचं सगळं डिस्टर्बन्स कॅन्सल आउट होतं मनातनं आणि ते टेन टू फोकस ऑन वर्क. आता जास्तीत जास्त स्टाफ माझ्याकडे जो आहे आता सध्याचा तर कोकण, लातूर, बुलढाणा, विदर्भ आणि बंगाल आणि युपी. सो असे नॉर्मली आम्ही सगळे आता हायर केलेले लोक आहेत. सो सगळे गरीब प्रांतातून आलेले लोक असतात. ते घरी जास्त काही नसतं त्यांच्या, म्हणजे काही काही लोकांची शेती आहे, काही काही लोकांना शेती पण नाहीये, ते शेत मजूर म्हणून दुसऱ्याच्या शेतावर जाऊन हजेरीवर काम करायचंय. तर इकडं तर ते आल्यावर बऱ्यापैकी खुश असतात. सो दॅट इज अ ग्रेट अचिव्हमेंट. आणि म्हणजे याच्यात मला एक ऍड करायचं आहे की प्रत्येक माणूस जो इथे काम करतो त्याला एक लॅडर आहे, ती घ्यायची का नाही, किती फास्ट वरती चढायचं हे त्याच्या माणसाने आणि त्याच्या अँबिशनवर ठरतं. म्हणजे लॅडरच्या प्रत्येक पायरीवर कोणाला कोणतरी हवंच, पण जर का वरच्या पायरीवर जायचं देर इज अन ऑपॉर्च्युनिटी. जसं जसं वरच्या पायरीवर जातील तसं जसं रिस्पॉन्सिबिलिटी वाढते आणि पगारही वाढतो. पगार वाढला की नॅचरली क्वालिटी ऑफ लाईफ वाढते आणि द नेक्स्ट जनरेशन हॅज इवन हायर चान्सेस ऑफ डुईंग गुड. You mentioned that along with the salary you also provide some amenities to your employees and you ensure that they are in the best state of mind when they are working at your project at Verandah. Now continuing the conversation on this psychological angle which has been kind of introduced, empathy and compassion. How important do you think are these qualities that you need to have while interacting with them? How do you differentiate between being a superior authority, being a boss with them, and how do you decide that this particular situation requires you to be their friend more than a boss? How do you maintain a balance while performing these multiple roles? माझा असा विश्वास आहे की मी स्वतः त्यांचा मित्र नाही म्हणणार, मी मोठा भाऊ म्हणवेन स्वतःला. ठीक आहे, थोडं डिस्टन्स त्यांच्याबरोबर मेंटेन, कुठल्याही एम्प्लॉई बरोबर थोडंसं डिस्टन्स मेंटेन करायलाच लागतं. सो ते डिस्टन्स आमच्या साईडने आम्ही पूर्ण प्रयत्न करतो की ते मेंटेन होईल, की कम्फर्ट झोन जो असतो तो थोडासा, म्हणजे त्याच्यात नॉर्मली आम्ही कोणाला येऊ देत नाही. पण बाकीच्या ज्या बेसिक गोष्टी असतात, ज्या फायनान्शियल अडचणी असतात किंवा कोणाला काही इश्यू असेल, सायकोलॉजिकल इश्यू असेल, काही कोणाला काही बोलायचं असेल, तर आम्ही नक्कीच त्याला प्राधान्य देतो सगळी कामं सोडून. कारण की HR जे आहे ते हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये सर्वात महत्वाचं असतं, की तुमची जी माणसं आहेत तेच तुमचं सर्वात जास्त चांगलं ऍसेट आहे. तेच, कारण की फायनली तुमच्या ब्रँडचं किंमत राखणार आहे. आणि इट्स ऑल अबाउट टीम वर्क इन हॉस्पिटॅलिटी. की मला असं, माझी एनॉलॉजी असे आहे की मी म्हणतो की किचन टीम आणि सर्व्हिस टीम जी असते दे आर लाईक अ पॅक ऑफ वाईल्ड डॉग्स. सो त्यांचं कसं असतं की सक्सेस रेट जो असतो वाईल्ड डॉगचा शिकार करण्याचा, तो सिंह किंवा वाघ जो असतो, म्हणजे वाघ तर एकटाच शिकार करतो, तर त्यांच्याहून खूप जास्त असतो सक्सेस रेट या वाईल्ड डॉगचा, कारण की ते वर्क इन अ टीम. त्यामुळे मी म्हणतो की हे टीम बिल्डिंगवर आम्ही जास्त कॉन्सन्ट्रेट करतो. एम्पॅथी आणि कम्पॅशन हे दाखवतोच आम्ही, पण टू सम सर्टन लिमिट. बरोबर, कारण की कसं आहे की जास्तीत जास्त 50% लोक त्याला अब्यूज करायचा प्रयत्न करतात. सो यू हॅव टू कीप दॅट इन माइंड ऑल्सो. मी जेव्हा केटरिंग चालू केलं तर तेव्हा माझ्याकडे आय स्टार्टेड विथ ओनली 2 पर्सन्स, 2 लोक आणि मी तिसरा. असे आम्ही 3 जण गडी लोक होतो आणि 3 जण आम्ही काम करायचो. आणि तेव्हा उलट होतं की जर का तुम्ही
इफ यू आर टू स्ट्रिक्ट आणि त्या दोघांमधला एखादा सोडून गेला तर ते तुमच्यासाठी प्रॉब्लेम क्रिएट करू शकतं. आणि ऍज द बिझनेस इन्क्रीज्ड आणि जास्तीत जास्त लोक स्टार्टेड कमिंग इन, ते म्हणजे सर्टन लोकांवरची डिपेंडन्सी ही कमी झाली. आणि तुम्हाला जर का कम्पॅशन, एम्पथी आणि सुपिरियर पॉवर हे जर का बॅलन्स ठेवायचं असेल तर तुम्हाला अकाउंटेबिलिटी क्रिएट करायला लागते. अकाउंटेबिलिटी क्रिएट झाली की तुम्ही त्याचा बॅलन्स बरोबर होऊन जातो. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला असं ऍक्टिव्हली काय करायला लागत नाही. म्हणजे इफ तुझ्या जर का एखादी ड्युटी आहे आणि ती केलेली आहे तू, तर यू आर माय फ्रेंड नंतर. आणि जोपर्यंत ते काम होत नाही तोपर्यंत आम्ही बॉस. सो हे मी माझ्या एकंदर सगळ्या आजपर्यंत जेवढे लोक हायर केली तर त्याच्यात मी पाहिलं. म्हणजे मी हायर केले का सगळीच लोक टिकली असं नाही. ती जवळजवळ 25-30 लोक आजपर्यंत सोडूनही गेली, पण 70 लोक राहिली पण. सो त्याच्यामध्ये हे माझ्या खूप कामी आलं की प्रत्येकाचा रोल, रिस्पॉन्सिबिलिटी, त्याची अथॉरिटी हे त्याला सगळं 100% माहिती पाहिजे. की समजा हे चुकलं तर माझी जबाबदारी आहे, किंवा ह्याच्यात मला जर काही जमत नाही तर कोणाला जाऊन बोलायचं, हे सगळं जर का त्या एम्प्लॉईला माहिती असेल तर तुम्हाला त्याला खूप कंट्रोल नाही करायला लागत. आणि यू हॅव टू क्रिएट दॅट हॅपी प्लेस फॉर एव्हरी एम्प्लॉई. दॅट इज एव्हरी बॉसेस ड्युटी. दॅट्स व्हॉट आय फील. आणि समजा एखादी कोणाकडनं चूक झाली तर आम्ही काय एनकरेज करतो की तुम्ही आम्हाला अपफ्रंट येऊन सांगा की ठीक आहे, हे आज माझ्याकडनं चुकलं, ही कंप्लेंट आली, तर आम्ही म्हणतो की ठीक आहे, ओके, इट हॅपन्स. पण ते जे हे आहे, कसं असतं की एखादी चूक झाली, चूक घडूच शकते, पण ती येऊन सांगणं आणि पुढच्या वेळेला ती होऊ नये याच्यासाठी बाकीचं बॅकएंड तुमचं ऍडजस्ट करणं हे काम फार महत्वाचं असतं. त्यामुळे आम्ही आमच्या एम्प्लॉईजला सांगतो की जर का काही इरेग्युलरिटीज असतील त्या जरूर रिपोर्ट करा. ह्याचा खूप मोठा लेसन मी आमचं जे पहिलं करिअर आहे बिफोर फूड इंडस्ट्री, ते सुद्धा याच्यामध्ये भरपूर कॉन्ट्रीब्युट करत त्यांनी हे करण्यात, म्हणजे लोकांची मेंटॅलिटी समजण्यासाठी किंवा येणाऱ्या अडचणींना तोंड देण्यासाठी आम्हाला भरपूर प्रिपेअर केलं. फॉर एक्झाम्पल ऑइल इंडस्ट्रीमध्ये कोणाच्या हातनं काही चूक झाली तर इट्स मॅटर ऑफ लाईफ अँड डेथ. ठीक आहे, ऍक्सिडेंट होऊ शकतो, आग लागू शकते. त्यामुळे तिथे चेकलिस्ट असतात, तिथे म्हणजे एक खुला मंच असतो की कोणाची काही चूक झाली तर त्याच्यावर सविस्तर चर्चा होते. त्यामुळे तेच आम्ही इथे इम्प्लिमेंट करतो की प्रत्येक गोष्टीला आम्ही चेकलिस्ट काढलेली आहे, ओपन प्लॅटफॉर्म ठेवलेला आहे की आम्ही डिस्कशन्स करतो. सो असा एक साधारण आमच्या साईडने प्रयत्न असतो. सो इट्स सेफ टू से दॅट तुमच्या प्रिव्हियस करिअर्स मधनं जी काही शिकवण तुम्हाला मिळाली ती इथे तुम्ही इझिली अप्लाय करू शकला. अँड द पॉइंट दॅट रणजित दादा सेड अबाउट अकाउंटेबिलिटी being probably more important than maintaining a balance between empathy, compassion and superior authority is more interesting, because once you take care of accountability you don't necessarily need to work more on the empathy, compassion and superiority aspects. That automatically happens. It's a byproduct of you focusing your efforts on the accountability part. Now moving away from the staff and talking about our city, talking about Pune. Now it's a place that is very far away from the coast, and yet we pride ourselves in the quality of South Indian food that we get in the city. Now if I glance through the Verandah menu, you also have South Indian food on the menu amongst other food items. Now, what are some of the main considerations that you keep in mind in preparing the entire menu and searching for recipes, not only with the South Indian food but also with the other food? And what were some of the difficulties that you faced while doing this? सो पुण्यात आतापर्यंतची जी सक्सेसफुल रेस्टॉरंट्स तुम्ही म्हणाल, म्हणजे एस्पेशली बिफोर 2000, तर ती सगळी रेस्टॉरंट्स होती, त्यांनी एक पुण्यातलं फूड कल्चर तयार केलं आणि त्याच्यामध्ये ते जे फूड सर्व करायचे ते नॅचरली लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचलं. आणि पुणे, माझं रिडिंग असं आहे की पुणे किंवा कोथरूड, कर्वेनगर, वारजे हे जे एरिया आहेत, एरंडवणा, डेक्कन, तर ही एकदम क्लोजली नीट कम्युनिटी आहे. म्हणजे एखादा जर का कुठेतरी जाऊन खाऊन आला आणि म्हटलं अरे भारी येतलं, तर त्याचा मित्र हा नक्की जाणार.
त्याचे नातेवाईक नक्की जाणार ट्राय करायला. आवडेल नाही आवडेल सांगू शकत नाही, पण ट्राय करायला तर नक्की जाणार. आणि हे सगळं रेफरन्सेसवर काम करणार. आणि आम्हाला असं इथे रेस्टॉरंटचा मेनू डिसाईड करताना असं पाहिजे होतं की दिवसभर तो मेनू चालू शकेल. आणि साऊथ इंडियन मेनू हा त्याच्यात असा झाला की जो म्हणजे पुण्यात असं ओव्हर द इयर्स ते झालं की डोसा तुम्ही कधी खाऊ शकता. ब्रेकफास्टला खाता, लंचला खाता, दुपारी डिनरला कधी खाता. इडली तशीच आहे, मेदूवडा तसंच आहे. त्यामुळे साऊथ इंडियन फूड चूज केलं मी. आणि मला स्वतःला साऊथ इंडियन फूड हे खूप कम्फर्टिंग वाटतं. आणि आय वॉन्टेड पीपल टू फील व्हेरी पॅम्पर्ड. आणि कोणीतरी त्यांना ते कम्फर्टेबल होण्यासाठी म्हणून कोणीतरी एफर्ट घेते, हे फिलिंग आय वॉन्टेड टू पुट अक्रॉस. आणि त्याच्यासाठी हे फूड त्या नोशनच्या एकदम जवळ जाणार मला वाटतं. तर त्यामुळे त्याच्यात साऊथ इंडियन बऱ्यापैकी इन्क्लूड केलं. किचनवर चॅलेंजेस, साऊथ इंडियन फूड मध्ये फर्मेंटेशन हे सर्वात जास्त चॅलेंज असतं. म्हणजे पीठ भिजवणे म्हणतो आपण ते. तर पहिले तुमचं जे सगळं मटेरियल असतं ते तुम्हाला भिजवायला लागतं, आणि मग ते ग्राइंड करून ते जे तयार झालेलं पीठ असतं ते परत अजून थोडं फर्मेंट करायला लागतं. सो स्टार्टिंगला आम्ही त्या फर्मेंटेशन सायकल बरोबर भरपूर स्ट्रगल केलं. पण आता त्याचं अंडरस्टँडिंग बऱ्यापैकी आमचं वाढलेलं आहे की कधी काय करायला पाहिजे, किती किलो भिजवायला पाहिजे, किती वेळ भिजवायला पाहिजे. समजा उन्हाळा असेल तर किती भिजवायला पाहिजे, पावसाळा असेल तर थंडी असेल तर किती भिजवायला पाहिजे. ते तो सर्वात मोठा चॅलेंज होता. आणि दुसरा चॅलेंज म्हणजे सांबार. सो सांबार जे आहे प्रॉबेबली वन ऑफ द मोस्ट सब्जेक्टिव्ह फूड आयटम्स आहे, की प्रत्येकाचं सांबार आवडीचं जे असतं ते वेगवेगळं असतं. सो वरांडाचं जे सांबार आहे आम्ही सर्व करतो ते आमच्या आवडीचं सांबार आहे. दॅट्स हाऊ वी लाईक आवर सांबार. तर मी असं कधीच नाही म्हणणार की ऑथेंटिक सांबार आहे. पण ऑथेंटिक सांबार म्हणजे काय हे पण हा पण एक प्रश्न आहे. सो दुसरा एक मेजर चॅलेंज सांबाराबरोबर आमचा होता. आणि त्याच्यानंतर मग इडल्या, मेदूवडा, डोसे, डोसा भट्टी आणि डोसा तवा जो म्हणतो, तर प्रॉबेबली तो सर्वात जास्त नखरे करणारा एक काय म्हणतात, समजा व्यक्ती कन्सिडर केली ही सर्वात नखरेल व्यक्ती आहे किचन मधली. की तिला सर्टन टेम्परेचरच लागतं, त्याच्याबरोबर एक सर्टन बिहेवियर ठेवायला लागतं, तरच ती तुम्हाला चांगला परफॉर्मन्स देते. सो त्याच्याबरोबर सुद्धा आम्ही भरपूर स्ट्रगल केलं. स्टार्टिंगला काही दिवस काय झालं की मला 1-2 इन्सिडेन्सेस आठवत आहेत. स्टार्टिंगला 1-2 इन्सिडेन्सेस असे आले की डोशाच्या ऑर्डर पाईल अप झाल्यात पूर्ण, पण इथं डोसाच टाकू शकत नाही आम्ही, कारण की ती भट्टी इज नॉट बिहेविंग प्रॉपरली. सो तेव्हा एम्बॅरेसमेंट जी होती ती मी आयुष्यभर विसरू शकणार नाही. आणि तेव्हा आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतलेला की ह्याच्यात जे जे काही हे असेल, म्हणजे माहिती करून घेण्याचं जो स्कोप असेल ते आम्ही सगळं माहिती करून घेणार आहे आणि परत असं होऊ देणार नाही. सो प्रत्येक जे हे असतो, हा इन्सिडेंट असतो, तो प्रत्येक मोटिवेशनल असतो त्याच्या परीने. पण you just have to find that motivation. And to follow on to what you just said, it kind of shows that you have embraced an ideology that you are okay being imperfect with your flaws, and you don't necessarily want to chase perfection in every single thing that you do. मी काय म्हणतो तुला की आम्ही रोज चांगलं खाणं करायचा प्रयत्न करतो, म्हणजे बनवतो असं नाही म्हणणार मी. जर का 10 पैकी 6 लोकांना जरी ते आवडलं खाणं तरी आय एम अ विनर त्या दिवशी. तर रोज 100 गोष्टी असतात की ज्या जुळून यायला लागतात एखादं चांगलं फोडणी होण्यासाठी. तुमचं डोसा पीठ फॉर एक्झाम्पल भिजण्यासाठी 100 गोष्टी असतात की तेलाचं टेम्परेचर किती आहे, तू फोडणी किती टेम्परेचरला, म्हणजे मोहरी किती टेम्परेचरला टाकली, पुढचं सगळं मटेरियल किती टेम्परेचरला टाकलं, कधी टाकलं. सो ह्या सगळ्या गोष्टी एकत्र जुळून आल्या तरच तुझी फोडणी सक्सेसफुल झाली असं म्हणतो मी. आणि रोज हे जे आहे, जो स्वयंपाक स्वतःच्या हाताने बनवतो तो ही गोष्ट समजू शकतो. ठीक आहे. त्यामुळे मी असं म्हणतो की रोज काही ना काहीतरी चुकतं, थोडंफार इकडं तिकडं होतं, पण ॲज लॉंग ॲज इट्स विदिन टॉलरन्स दॅट इज ओके.
या वरांडाच्या प्रत्येक मेनूचा जो आयटम आहे त्याच्या चवीबद्दल मी विचार करताना असं केलं होतं की वी विल ट्राय टू सर्व आवर ओन व्हर्जन ऑफ एव्हरीथिंग. म्हणजे सांबार असेल, सांबार पुणेकरांच्या एकदम हृदयाच्या जवळचा विषय आहे आणि त्याला हात घालणं हे खतरोसे खाली नाही. तर ते तसं फिलिंग होतं, पण आम्ही त्याच्यावर असा अप्रोच घेतला की आपण आपलं व्हर्जन सर्व करून ट्राय करू, कारण की त्या व्हर्जन बद्दल आपण सर्वात जास्त कॉन्फिडंट असू. आपला कॉन्फिडन्स जर का जास्त असेल तर लोकांना आवडायचे चान्सेस जास्त आहेत. आणि कुठल्याही तुमच्या फूड बद्दल जर तुम्हाला कॉन्फिडन्स वाटेपर्यंत तुम्ही परफेक्शनला पोहोचला तर ते फूड तिथे मेनूवर पुढचा बराच काळ तुम्ही बघण्याचे चान्सेस आहेत. So it's safe to say that until you yourself are satisfied with the quality of food and it has reached a level of perfection that you perceive, only after that it is very easy to tweak your food here and there, inculcating feedback from the customers rather than re-engineering and redesigning an entire recipe. So we've talked a fair bit about the food, the staff, and the hotel itself. Now let's talk a bit about the management side of things. Now, as we all know, the hospitality industry took a brutal hit during the pandemic. I feel hospitality industry was one of the worst affected ones in the entirety of the first wave. And what were some of the learnings from the pandemic in the business of managing the banquets? याच्यामध्ये सर्वात मोठं लर्निंग मला जे मिळालं तर दॅट इज युअर ऑर्गनायझेशन हॅज टू बी व्हेरी अजाईल. म्हणजे बदलत्या परिस्थितीबरोबर तुम्हाला विदिन अ फ्यू डेज बदलता यायला पाहिजे. आणि हे F&Bचं सर्व्हायव्हलचा मंत्र आहे हा. आणि हे म्हणजे गेल्या 1.5-2 वर्षामध्ये जे काय झालं आणि लोकांना म्हणजे करोना पॅन्डेमिकमुळे नोकरी जाऊन लोकांना ज्याच्यातनं परिस्थितीनं जावं लागलं हे मी खूप जवळनं बघितलं. आणि तेव्हा आमचे पण जे काय आमचे हात पण बांधलेले होते की आम्ही काय सगळ्या एम्प्लॉईजना फुल पगार देऊन हे करणं शक्य नव्हतं. त्यामुळे त्याच्यातनं एक लर्निंग असं घेतलं की तुम्हाला तुमचं ऑर्गनायझेशन किती मोठं झालं तरी ते अजाईल असणं गरजेचं आहे. आणि यू नीड टू हॅव सर्टन प्रोसेसेस इन प्लेस. त्या प्रोसेसेस या तुम्हाला अशा टाइमलाच फक्त त्याचं महत्व कळतं. पण ते सगळं जर का तुम्ही प्लेसमध्ये ठरवलं असेल आणि यू नो वेअर युअर बिझनेस स्टँड्स तर तुम्हाला पुढचं पाऊल हे कुठल्या जागी टाकायचंय हे तुमच्या हातात असतं. So having a disaster management plan, a recovery plan, a contingency plan, a backup plan, whatever you want to call it, it's as important to have. It's as important to invest time in developing that as important as it is running a business. आणि तुमच्या बिझनेसचा बॅकएंड हा शक्य तेवढा सिम्पल पाहिजे. तुमचे अकाउंट बुक असतील किंवा तुमचे प्रोसेस असतील, तुमच्या ऑपरेशन्सच्या प्रोसेस असतील किंवा तुमच्या अख्खं इन्कम टॅक्सचं ऑडिट असेल, काही असेल. द चॅलेंज इज टू डू एनिथिंग व्हेरी व्हेरी सिम्पली. आणि आम्ही त्याच्यात डुईंग समथिंग व्हेरी सिम्पली इज व्हेरी डिफिकल्ट. सो आम्ही त्याचा प्रयत्न करतो आणि त्याचा ते एक मोठं लर्निंग होतं की सिम्पली जर का तुमच्या समोर क्रिस्टल क्लिअर व्हाईट, ब्लॅक अँड व्हाईट मध्ये सगळं असेल तर तुम्हाला पुढचं पाऊल उचलायला खूप मदत होते. आणि आम्ही तेव्हा हा पण विचार केला की पॅन्डेमिक जर का असं आलं कधी फ्युचरमध्ये तर त्याच्यापासून सेफगार्ड कसं करायचं स्वतःला. तर आम्ही निर्णय घेतला की दरवेळेला स्टेप बाय स्टेप जायचं पुढे. सो म्हणजे कसं आहे की काही लोक ऑल आउट खेळतात, तर दॅट इज अ व्हेरी डेंजरस स्ट्रॅटेजी. त्यामुळे बिझनेसेसमध्ये ते सर्वात जास्त चुका तिकडे होतात. सो स्टेप बाय स्टेप सस्टेनेबली जर का तुम्ही तुमचा बिझनेस ग्रो करत गेलात तर चान्सेस ऑफ सर्व्हायवल इन दिस सिच्युएशन खूप जास्त होत होतो. सो तो सुद्धा एक आम्ही मोठा धडा घेतला त्याच्यातनं. So we can apply the ideology of Cheteshwar Pujara's approach into your business as well by taking situations day by day, bit by bit, target by target, whatever metric you want to set for yourself. आणि म्हणजे पुजाराकडे वगैरे असं
या अनॉलॉजीकडे जर का बघाल तर पुजाराने त्याच्या डिफेन्सवर किती काम केलंय, नेट प्रॅक्टिस किती केलेली असेल. तर प्रत्येक बिझनेसमॅनने पण नेट प्रॅक्टिस केलेलीच पाहिजे. मला एक छोटा प्रश्न होता अबाउट whatever learnings that you took from whatever happened in the pandemic. How did you keep yourself calm and collected throughout the entirety of the first wave, given that the future of banquet business was not so clear and it was actually looking very bleak for you at the time? ते शुअरली खूप अवघड होतं हे, की स्वतःला समजावणं की ह्याच्यातनं बाहेर येणार आहे सगळं आणि एक दिवस सगळं ठीक होणार आहे. पण हळूहळू तिला सवय करायला लागली ती. आणि लकीली कसं झालं की जेव्हा फर्स्ट हे झालं, फर्स्ट वेव्ह जेव्हा आली, लॉकडाऊन चालू होतं, तेव्हाच आम्ही व्हरांडाच्या फूड ट्रायल सुरू केल्या होत्या. सो आम्हाला केटरिंगचा अनुभव होता, पण इथं रेस्टॉरंटचा अनुभव, रेस्टॉरंटमध्ये जास्त प्रीमियम खाणं सर्व करायला लागतं. तर त्याच्या ट्रायल्स आमच्या चालू होत्या, त्यामुळे त्याच्यासह भरपूर वेळ गेला आणि मेंटली ऑक्युपाईड ठेवलं आम्हाला त्या ट्रायल्सनी. सो त्याच्यावर खूप जास्त काम केलं, म्हणजे नॉट जस्ट ऑन फूड ट्रायल्स, बाकीच्या सर्व विषयांवर भरपूर आम्ही ब्रेनस्टॉर्मिंग केलं एकत्र आणि ऑक्युपाईड ठेवलं मनाला. Not letting your enthusiasm die is the solution. That's what I feel. म्हणजे अशा सिच्युएशन मध्ये पण पुढच्या तुमची जी पुढची पायरी आहे त्या पायरीबद्दल विचार करून त्यासाठी प्रिपेअर करणं हे तुमच्या हातात आहे. आणि ती सिच्युएशन बदलणं हे वेळच करू शकतो. आणि त्या पायरीसाठी तुम्ही त्यावेळेला जर का सिच्युएशन बदल तेव्हा प्रिपेअर्ड असाल तर तुम्ही जे काय आतापर्यंत नुकसान करून घेतलेलं आहे ते सगळं भरून निघायला काहीच वेळ लागणार नाही. सो वरांडाचा स्टडी, बॅकएंडचा स्टडी घेणं, ऍक्च्युअल साईटवरचं काम करून घेणं, हे दॅट केम इन हँडी म्हणजे अशा टाइम मध्ये. आणि तेव्हा त्याच्यामुळे हे सगळं टाइम बिकेम अ लिटल इझियर. म्हणजे चेसबोर्ड रिअरेंज केल्यासारखं म्हणतो मी त्याला. त्यावेळेला स्ट्रॅटेजीज बदलली पूर्ण बिझनेसची, की आता इकडे जास्त लक्ष द्यायचंय पुढचे 2 वर्ष. Yes, and given the norms that have been put in place for banqueting, it doesn't look like the situation will normalize as it was pre-pandemic. However, I think the point which you said about not letting your enthusiasm die, that is a very important takeaway for any of us from this episode actually. Now, talking about Veranda, like we mentioned that it had begun in the... Now coming back to Veranda and talking about how it started in January 2021, which was the post-pandemic, which was the post-first wave portion of the pandemic. However, we all know that we were hit soon by the second wave, and accordingly things went back a few steps as it looked like things were trying to go forward. How did you inculcate the learnings from the first wave into the opening and operating of the cafe through the first few months? What were your key takeaways from the second wave? मी असं म्हणेन की सेकंड वेव वर्क इन आवर फेवर. आम्ही 21 जानेवारी 2021 वरांडा चालू केलं आणि 2 महिने चालवलं आणि आय थिंक 2 एप्रिलला आम्ही परत बंद केलं कारण की लॉकडाऊन झालं. सो अजून त्याच्यानंतर 2 महिने मग बंद राहिलं. तर त्याच्यात काय झालं की पहिल्या ज्या 2 महिन्यामध्ये चुका झालेल्या त्या सगळ्या तिकडनं खोडून काढायला आम्हाला वेळ मिळाला, की परत जेव्हा सुरू होईल तेव्हा ह्या चुका परत आपल्याला करायच्या नाहीयेत हे आम्ही मनाशी ठरवलं आणि त्याप्रमाणे सगळ्या सोयी लावून घेतल्या. तिथे स्टाफला पण एक किंमत कळाली की ह्या जॉबची किंमत काय आहे ते पण कळालं. त्यामुळे ते पण लॉकडाऊन मधनं परत आल्यावर अजून सिरियसली काम करायला लागले. आणि तिसरी गोष्ट म्हणजे पहिले कसं व्हायचं की एस्पेशली शनिवार रविवारला गर्दी बघून आमचे लोक खूप पॅनिक व्हायचे की अरे किती गर्दी आहे, कसं सर्व करणार या लोकांना. सगळे असे उरावर बसल्यासारखे यायचे, एकामागून एक केवटी येतातच. तर तेव्हा काय वाटायचं की आता गर्दी बास व्हावी, आता नको यायला अजून कोणी. पण आता कसं झालंय की जेवढी जास्त लोक येतील येऊ देत,
कारण की लोकांना माहितीये की त्याची किंमत माहितीये, त्या गर्दीची किंमत माहितीये, की समजा ही नसेल तर काय होतं, मेंटल स्टेट काय होते हे लोकांना माहिती आहे. त्यामुळे मी असं म्हणेन की सेकंड वेव्ह जी होती, सेकंड लॉकडाऊन जो होता, इट वॉज अ स्ट्रॅटेजिक टाइम आउट फॉर अस. सो त्याच्यानंतर गेम अजून इम्प्रूव्ह झाला आमचा. वी सॅट डाऊन, वी डिस्कस्ड, आणि त्याच्यानंतर आम्ही परत थोडे बदल केले, आणि त्याच्यानंतर आता जे काय आहे ते आहे. सो हे जेव्हा पहिली वेव्ह चालू होती तेव्हाच ऍक्च्युअली म्हणजे लॉकडाऊनचं जसं जसं थोडं निर्बंध कमी झाले तसं जसं काम हे तेव्हा चालू केलं साईटवरचं. आणि जेव्हा बिझनेस मध्ये इन्फ्लो काहीच नव्हता तेव्हा वी वर पुटिंग इन मनी. म्हणजे हातात काहीच नाही पण खर्च चालू आहे आणि हायवेच्या दुपटीने चालू आहे असं सिच्युएशन तेव्हा होती. सो इट वॉज at that point of time it was very difficult to really believe in yourself, but I'm so glad that we did it. आणि त्याच्यानंतर मग पहिल्या लॉकडाऊन जसं जसं एक एक गोष्टी चालू व्हायला लागलं तसं जसं ते 2 महिन्याचं पहिलं जे टाइम होता त्याच्यातनं आम्हाला फक्त आणि फक्त सगळ्या चुका अँप्लिफाय झाल्या. म्हणजे आमच्या डोळ्यांना फक्त चुकाच दिसत होत्या. आपण काय चांगलं करतोय हे कळायला मला वेळ लागला थोडा. ह्याच्यात फूड मध्ये कसं असतं की प्रत्येकाची चवीची म्हणजे काय म्हणतात आवड निवड वेगळी असते. त्यामुळे एकच फूड आयटम जर का तू 10 माणसांना दिलास तर 5 लोक म्हणतील खूप छान आहे, 5 लोकांना अजिबात आवडणार नाही आणि ते कंप्लेंट करतील. तर पूर्वी कसं व्हायचं, या कंप्लेंट आम्ही खूप पर्सनली घ्यायचो की नाही म्हणजे तसं नाही की वाईट वाटत. 2 दिवस तो विचारायचा नाही की हे असं कसं काय झालं, की का नाही आवडलं, का आवडलं नसेल. दिस वॉज नॉट पार्ट ऑफ द प्लॅन. त्यांना आवडणार नाही. तर ह्याच्यानंतर ह्या सगळ्या प्रोसेस नंतर, या सगळ्या लॉकडाऊन नंतर आम्ही ते कंप्लेंट्स ब्रेकडाऊन करून त्याच्यावर ऍक्शन घ्यायला खूप चांगलं शिकलो. म्हणजे आम्ही आता ते पर्सनली घेत नाही की खरंच एखादी जेन्युइन कंप्लेंट आहे का, आणि असेल तर ती का आली आणि ते का कशी काय फ्युचरमध्ये येणार नाही, हे आम्ही खूप आता सायंटिफिक पद्धतीने त्याच्यावर अप्रोच घेतो आणि त्या तक्रारीचं निर्मूलन करतो. सो तो पण एक फायदा झाला. म्हणजे कसं म्हणतात की काय, आय एम नॉट गेटिंग दॅट एक्झॅक्ट वर्ड. ते झालं, पण मेंटल तुमचे एक स्टेट डेव्हलप झाली की थोडं काम झालं माइंड. Yeah, like you mentioned somewhere in the episode that you are okay being imperfect. You, rather than focusing on how it happened, you focus more on how you can ensure that it does not happen in the future, or rather why it happened in the first place. We focus on both things, पण म्हणजे दुसरा पार्ट सुद्धा इक्वली इम्पॉर्टंट आहे की आता झालंय तर ठीक आहे, आता हे निस्तरायला लागणार आहे. म्हणजे labeling a mistake as damage control or damage limitation would be too extreme, but जसं तू म्हणलास की probably having a balanced approach about focusing on why it happened and how it cannot happen in the future, and ensuring that the customer maybe does not experience such a thing again in the future is probably more helpful to you. And this approach can help you not repeat old mistakes but rather happily create new ones. So moving on, तुम्ही मेन्शन केलं की एकदम लहान असल्यापासून आतापर्यंत you have been in and around food, you have met and interacted with different types of people. Now if you were to compare the types of customers that you have come across generation wise, what are some of the changes that you see in the customer of the previous generations and the customer of yours and my generation? आता म्हणजे जे 45 प्लस जी लोक होती जी वरांडाला यायची, तर त्यांचं एक मेजर सजेशन असायचं की फिल्टर कॉफी ठेवा. साऊथ इंडियन टिपिकल फिल्टर कॉफी, बट सो विच वी ऍब्सोल्युटली डिड नॉट वॉन्ट टू डू. कारण त्याच्यामध्ये जे चिकोरी वगैरे असतं तर ते मला पर्सनली आवडत नाही. आणि जे आता आम्ही कॅपेचिनो किंवा अमेरिकानो इथे सर्व करतो तर ते जरा थोडंसं फ्रेश अप्रोच आहे आणि इट विल टेक अ व्हाईल फॉर पीपल टू रिअली एम्ब्रेस इट. दॅट मच वी नो.
सो तो एक 45+ जी लोक होते त्यांचा एक मेजर मला 40+45+ असा एक डिफरन्शिएटिंग हे वाटलं की त्यांना फिल्टर कॉफी वॉज मिसिंग असं बऱ्याच जणांना वाटलं. आणि यंगस्टर्सना इथली एनर्जी बऱ्यापैकी अपील झाली आणि इथलं एकंदर स्टाफ एकंदर सगळंच जे ऍटमॉस्फिअर इथलं आहे तर ते यंगर जनरेशनला बऱ्यापैकी अपील झालं. आणि जर का अगदी म्हातारी आजी आजोबांबद्दल जर का तो विचार केला तर वरांडाला एकही पायरी नाहीये. त्यामुळे वरांड्या समोर गाडीतनं उतरता येतं, व्हीलचेअर मध्ये बसता येतं आणि टेबलाला व्हीलचेअर जाऊन लागते. त्यामुळे मी असे कित्येक फॅमिली आता पाहिल्यात की ते आठवड्यात एकदा येतातच. म्हणजे त्यांची ती गो टू प्लेस झालेली आता की सगळ्यांना टेबलावरच्या काही ना काही ते आवडतं मिळतं आणि सगळ्यांना त्या जागेमध्ये स्वतःची एक हॅपी प्लेस निर्माण झाली. ते फूड, अँबियन्स, ही अशा काही सोयी याच्या सगळ्याच्या कॉम्बिनेशनमुळे तयार झालेले. टेबलाच्या प्रत्येक एज ग्रुप मध्ये त्याला म्हणजे वेटेज त्या पर्सेंटेज वाईज वेगळं असेल प्रत्येक गोष्टीसाठी, पण ओव्हरऑल सगळं मिळून सगळ्यांना एक हॅपी प्लेस मिळाली असं अनुभव मला आला. अशा कित्येक ग्रुप झाले जातात की एस्पेशली ओल्डर जनरेशनचे की ते दर आठवड्यात एक दोनदा तरी येतातच आणि 10-15 लोक आणि दे हॅव गुड टाइम. म्हणजे फक्त खायला गप बसून सगळे खात्यात असं नाही, त्यांच्या गप्पा चालू असतात, हसाहशी चालू असते आणि ते आम्हाला खूप आवडतं की असं पाहिजे. म्हणजे सगळे स्वतःचा चांगला टाइम स्पेंड करतात तिथे, फूड चांगलं आहे, सर्व्हिस चांगली चालू आहे. सो एक्झॅक्टली हेच पाहिजे होतं आम्हाला की आमच्या रेस्टॉरंटमध्ये असं रेस्टॉरंट असेल, असं आम्ही पहिल्यापासून विचार करायचो की जिथे सगळे लोक एन्जॉय करू शकतील. कॉन्व्हर्सेशन इंड्युसिंग प्लेस करायची होती की तिथे जाऊन लोकांना काहीतरी मनातलं सांगावं असं वाटेल एकमेकांना. म्हणजे मोबाईल बाजूला ठेवून लोक एकमेकांशी बोलतील आणि तो तिथल्या वॉर्मथमुळे कदाचित तो इफेक्ट आलाय की लोक एकमेकांशी. मी साईडला उभं राहून बऱ्याच ऑब्झर्व करतो की टेबलावर बऱ्यापैकी इंटेन्स कॉन्व्हर्सेशन चालू असतात आणि ते मला साईडनी कळत. या अँड दोज इंटेन्स कॉन्व्हर्सेशन्स ते वर्ल्ड पॉलिटिक्स असू शकतात, कोविड पॅन्डेमिक बद्दल असू शकतात, परवाच्या टेस्ट मॅच बद्दल असू शकतात, कालच्या फुटबॉल मॅच बद्दल असू शकतात. दे कॅन लिटरली हॅव एनी अँड एव्हरी ॲस्पेक्ट एम्बेडेड इन देम. सो मी एकदम लहान होतो तेव्हा जेव्हा आम्ही रेस्टॉरंटला जायचो खायला तेव्हा इफ आय रिअली लाईक द प्लेस आय never needed the menu card to decide what I wanted to eat and drink when I reached the restaurant. I already had that in my mind. And I think the fact that you mentioned that people visit this place often not just singularly but in groups of 2, 3, 10, 15 with different age groups, it's safe to say that the range of items on your menu has enabled every single person of any and every age to fall in love with a particular item and repeat it every single time they come to the restaurant. Absolutely right. Absolutely. So continuing with the theme of customers, मी जर customers-ला generation wise बघणं बाजूला ठेवून, if I just look at them as conventional and modern, and this being the mindset and not the age, do you think that the modern customer has a different approach and thought process as compared to the conventional one? I mean, can you throw some light upon that? ह्याच्यावर माझा एक विचार असा झाला की करोनाच्या आधी म्हणजे ड्युरिंग करोना टाइम लोकांनी भरपूर घरी खाल्लं आणि घरचे इन्ग्रेडियंट्स जे फूड मध्ये जातात तर ते बऱ्यापैकी जेन्युइन असण्याची शक्यता खूप जास्त असते. आणि 2 वर्ष हे घरचं खाल्ल्यावर लोक आता बाहेर पडून बाहेरचं थोडं थोडं खायला लागलेत. तर तिथे जर का एखादा इन्ग्रेडियंट हा अप टू द मार्क नसेल तर तो तुम्हाला तुमचं पोट लगेच सांगतं. आणि हे बऱ्याचशा लोकांमध्ये मी बघायला लागलोय. आणि त्यामुळे चांगले इन्ग्रेडियंट्स, जेन्युइन इन्ग्रेडियंट्स, राईट कंडिशन मध्ये असणारे वापरणारे प्लेसेस या जास्त चालायला लागले. आणि म्हणजे ज्या ज्या प्लेस रिफ्रेश करू म्हणजे ज्या मला असं वाटतं की ह्याच्या पुढे चांगले इन्ग्रेडियंट्स वापरणाऱ्या प्लेसेसचं महत्व हे भरपूर वाढतं. म्हणजे टेस्ट माझ्या मते सेकंडरी आहे, पहिले इन्ग्रेडियंट्स आहेत की खाल्ल्यावर नंतर पश्चाताप नाही व्हायला पाहिजे की अरे का खाल्लं मी. सो फायनली तरच तुमचा रिपीट क्लायंटेल वाढतो की इथं जाऊन हेल्थला काही तुझा अफेक्ट नाही होत. सो हे सर्वात महत्वाचं आहे.
आणि आम्ही असं ऑब्झर्व केलंय की नवीन जनरेशन जी आहे म्हणजे लेट्स से बिलो 35 त्या लोकांना सर्व्हिस जास्त अपिलिंग वाटते. त्यांचा फूडच्या टेस्ट बद्दलचा टॉलरन्स जो असतो तो जास्त असतो. आणि ओल्डर जनरेशन जी असते दे आर मोर टॉलरंट टुवर्ड सर्व्हिस पण टेस्ट त्यांना परफेक्ट लागते. सो हा डिफरन्स आम्ही बघितला. पण त्यामुळे दोन्ही अप्रोचेस आम्हाला स्टडी करता आले की एक्झॅक्टली सगळ्या लोकांना काय म्हणायचंय. सो इकडचं थोडं तिकडचं थोडं घेऊन ऍव्हरेज आउट करून जे काय आता चाललेलं आहे ते चाललेलं आहे. याच्या पुढे म्हणजे जे काही इन्ग्रेडियंट्स असेल म्हणजे मंडई भाजी असेल किंवा धान्य असेल, डाळी असतील किंवा डेअरी प्रोडक्ट्स काय असतील, तर हे जे जे फूड मध्ये जातात तर त्याच्यावर आम्ही आता जास्तीत जास्त एफर्ट घ्यायला आधीपासून होताच, पण त्याच्यानंतर वरांडानंतर अजूनही जास्तीत जास्त एफर्ट घ्यायला सुरुवात केली की त्याची क्वालिटी, त्याचं स्टोरेज हे बरोबर व्हायला पाहिजे, त्याचं ऑर्डरिंग बरोबर व्हायला पाहिजे, त्याचं वेस्टेज नाही झालं पाहिजे. तर अशा दृष्टीने सगळी प्रमाणं सेट करणं, अख्ख्या दिवसाची एक चेकलिस्ट करणं की या वेळेला हे होतंय ना, हे जर का त्या चेकलिस्टवर ऑन पेपर असेल तर प्रोसेसेस या फॉलो करण्याची शक्यता वाढते. तर हे त्याच्यापासून सर्वात मोठं टेकअवे असं की रॉ इन्ग्रेडियंट्सवर, रॉ मटेरियलवर जास्तीत जास्त भर देणं आवश्यक. हो, आणि good input will always yield good output, and if you tamper with the quality of an input in any process, the output would definitely be not the way you expected. बरोबर. रॉ मटेरियल आणि फिनिश्ड म्हणजे जे एडिबल फूड याच्यामध्ये कुकची आर्ट फक्त मध्ये असते आणि ती आर्ट ही प्रत्येकाची वेगळी, त्या प्रत्येक प्लेसची आर्ट ही वेगळी. पण हे दोन म्हणजे रॉ मटेरियल आणि फिनिश्ड फूड हे सगळीकडे कॉमन. Probably it's safe to say that the science behind choosing a particular ingredient as a raw material is as important as the art that you put into it while making a food item. Yes. 100%. You mentioned the emphasis that you put on the importance of documenting a process, and I come from the chartered accountancy world, and in our world we have a phrase that work not documented is work not done. You have unknowingly implemented this particular thought into the operation of the restaurant in a different version, but the meaning and the substance of the phrase was exactly the same. प्रत्येक माणसाला मोटिवेशन लागतं. म्हणजे जर त्या कुकचं तिकडच्या मोटिवेशन काय आहे की समजा मी इकडे ही प्रोसिजर फॉलो नाही केली आणि हे जर का सरांना कळलं तर ते मला ओरडतील, हे त्याचं मोटिवेशन. So is this motivation का तुझा धाक आहे सगळ्यांवर? मोटिवेशन म्हणून कारण की ते त्याच्याच फायद्याचं आहे. सो ह्या ना त्या मार्गाने प्रत्येकाला मोटिवेट करणं हे फार महत्वाचं आहे. Moving on to Verandah as a single identity, and if I want to talk again a bit about the hotel, do you think any hotel should have a single identity, or should it be dynamic in different times of the day? With the changed mindset of the modern customer that we just mentioned, do you think that food has taken a backseat and perhaps there are some other elements and variables which make the customer want to come back for a second time? फूड चांगलं असणं हे आता जवळजवळ ग्रांटेडच घेतलं पाहिजे. म्हणजे फूड हे चांगलं असलंच पाहिजे आणि त्याच्यानंतर बाकीचे फॅक्टर्स जे आहेत, बसण्याची जागा असेल, ओव्हरऑल लुक अँड फील ऑफ द प्लेस, हे याचा इम्पॉर्टन्स आता हा वाढायला लागलाय. म्हणजे पीपल वॉन्ट मोर दॅन फूड, पीपल वॉन्ट देअर रिलॅक्स टाइम, म्हणजे पीपल वॉन्ट अ प्लेस टू गिव्ह देम अ रिलॅक्स टाइम. आणि त्याला तुमचे सगळे जे सेन्सेस आहेत, म्हणजे चव असेल, डोळे असतील, नाक, कान, याला सगळ्याला प्लीजिंग एक ऍटमॉस्फिअर पाहिजे. आणि त्याच्यामुळे त्याच्यात एकंदर ऍस्थेटिक्स असतील त्याचे, किंवा एखादं त्या प्लेसचा हायजीन असेल, किंवा त्या प्लेसचा सगळ्या युटिलिटीज असतील, अम्युनिटीज असतील, तर हे सगळं चांगलं असणं हे एव्हर मोर इम्पॉर्टंट झालं आता. आणि एखादी प्लेस असेल आणि त्याला सकाळी एक वेगळा फील असेल आणि रात्री एक वेगळा फील असेल, हे माझ्या दृष्टीने खूप अपीलिंग आहे. म्हणजे सकाळी तुम्ही जर का तिथे गेला तर तुम्ही एका वेगळ्या मूड मध्ये तिथे जाता, किंवा ती प्लेस तुमच्या त्या डोक्यात तो मूड निर्माण करण्यास करू शकते.
आणि रात्री एक वेगळा मूड, रिलॅक्स मूड करू शकते सेम मेनू घेऊन. तर हे आर्किटेक्चरली पॉसिबल आहे. आणि त्या वरांड्याला आम्ही ते करण्याचा प्रयत्न केला की ते सकाळी फास्ट मुव्हिंग रेस्टॉरंट असलं पाहिजे आणि जरा टुवर्ड्स डिनर जरा थोडंसं रिलॅक्स पाहिजे. आणि त्याप्रमाणे मेनू पण तसा आहे की जो पावभाजी असेल, चना उटर असेल, हे इव्हनिंग मध्ये जास्त जातं. चाट असेल, साऊथ इंडियन सकाळी जास्त जातं, महाराष्ट्रीयन स्नॅक्स सकाळी जास्त जातात. आणि सगळाच मेनू पूर्ण दिवसभर अवेलेबल असतो. पण नॅचरलीच ते होतं कारण की लोकांना त्याच्यात ती वाईब मिळते आणि ते लोक ते खातात. बरोबर आहे. आणि हे जे व्हरांडा आहे तर ते तसं म्हणजे ओपन टू स्काय रेस्टॉरंट आहे, फक्त त्याला एक ऑनिंग आहे. त्यामुळे नॅचरली ते होतच की सकाळी वेगळा अँबियन्स असतो तिकडे, संध्याकाळी वेगळा अँबियन्स, वेगळा फील येतो तिथे. सो ते आम्हाला त्या जागेचं खूप आवडतं की आम्ही नेचरला टेक ओव्हर करायला तिथे चान्स ठेवलेला आहे. I think we come back to the part that because you have so many different types of items on your menu, it offers the chance for your hotel to have different identities in different times of the day. One question which came to my mind right now, which I wanted to ask before, was about tipping culture. Do you think the modern generation is more towards tipping culture and showing their appreciation in a monetary form to the person who's serving their food, or do you think that conventionally there was a different approach to this? मी म्हणेन की मॉडर्न जी जनरेशन आहे त्यांच्या टिप देण्याचं प्रमाण खूप कमी आहे, कारण की कॅश आता कोणी कॅरीच करत नाही. सो दॅट इज द प्रॉब्लेम. पण मला असं वाटतं की जर का एखाद्या वेटरने तुम्हाला चांगली सर्व्हिस दिली तर त्याला टिप द्यायला पाहिजे. म्हणजे जी काही तुम्हाला द्यायची ती द्या, पण इट्स जस्ट टोकन ऑफ ॲप्रिसिएशन की तुम्हाला एवढी चांगली सर्व्हिस दिली तर हे ॲप्रिसिएशन आहे. पण कंपल्सरी नाही पाहिजे. आता काही काही रेस्टॉरंट्समध्ये सर्व्हिस चार्ज असतो, सो त्याच्या मी टोटली अगेन्स्ट आहे. जर का मला वाटलं तर मी 500 रुपये पण टिप देईन, पण मला नाही वाटलं तर मी 1 रुपया पण नाही देणार. सो हे कस्टमरवर तुम्ही सोडून द्यायला पाहिजे की टिप द्यायची का नाही. पण जर का चांगली सर्व्हिस दिली तर व्यवस्थित टिप द्यायला पाहिजे. मॉडर्न कस्टमर थोडीशी तरी कॅश वॉलेटमध्ये ठेवावी. एक्झॅक्टली. म्हणजे पूर्ण कॅशलेस असं मी तर आय एम नॉट कम्फर्टेबल दॅट वे. पण नवीन पिढी असते. And I don't think it's appropriate for waiters to carry around a QR code in their pocket. मला माझं काम आवडतं. Right, now as we are heading towards the closure of this episode, I wanted to talk about Indian cuisine as a whole. Now, in the bio of Verandah's Instagram page, you have written 21st century casual Indian dining. Now, do you think that it is about time that Indian cuisine accepts its roots and portrays itself in a much better confidence rather than going about westernizing some of the crucial elements of Indian cuisine that make it so beautiful? Do you think a tipping point is inevitable sometime in the future? मला असं वाटतं की आता जी नवीन जनरेशन आहे तर त्यांना एक लिबरल इंडियन कल्चर बघायचंय. आणि इट कॅन बी हे फूड मध्ये, F&B मध्ये पण खूप एव्हिडंटली दिसायला लागलं, दिसतच आहे आता पण की इंडियन क्युझिनला द कॉन्फिडन्स दॅट इट डिझर्व्स हा मिळालाच पाहिजे आणि ग्लोबल प्रेझेन्स मिळालाच पाहिजे. आणि त्याच्यासाठी तुम्ही फाईन डाईन आणि त्याच्याबरोबर स्मॉल पोर्शन्स प्लेस्ड व्हेरी ब्युटिफुली ऍट द सेंटर ऑफ द प्लेट हे करण्याची गरज नाही. तेही करू शकता. पण साधे कॅफेज असतील आणि त्याच्यामधून तुम्ही जर का साधा डोसा जरी सर्व करत असाल तरी तो एका कॉन्फिडन्सने सर्व केला तर त्याचा इम्पॅक्ट खूप डीप होऊ शकतो. आणि पीपल वॉन्ट दॅट. आणि ह्याच्या पुढे वी विल सी अ लॉट मोर ऑर्गनायझेशन्स कॉन्फिडेंटली सर्विंग फूड. आणि त्याच्याबद्दल आय एम व्हेरी एक्सायटेड. आणि आपल्या लाईफ टाईम मध्ये आपल्याला तो शिफ्ट हा नक्की बघायला मिळेल. म्हणजे आता ब्रेड, पाव या सगळ्या कन्सेप्ट तसं म्हटलं तर वेस्टर्न आहेत, पण ते इतक्या वर्षापासून आपल्या इथे आहेत की ते मॉडर्न इंडियनच म्हणेन मी त्यांना. म्हणजे तसंच प्रत्येक क्युझिन मधनं चांगलं चांगलं घेऊन तुम्ही तुमचं एखादं डिश तयार करू शकता किंवा तुमच्या क्युझिन मध्ये ते इन्व्हॉल्व्ह करू शकता. आणि
त्याच्याबद्दल तुम्ही खूप कम्फर्टेबल असू शकता. सो तो अप्रोच आहे आमचा वरांडामध्ये की वी आर ओपन टू एनिथिंग, पण इन आवर वे, की इथं जे सर्व होईल ते ही आमची रेसिपी असेल जसं आम्हाला आवडतं आणि ते होपफुली कस्टमर्सला पण आवडेल किंवा आवडतं असं आम्ही विचार करतो. मिसळ हे त्याचं एक खूप क्लासिक एक्झाम्पल आहे. मिसळ काय आहे म्हणजे पाव कुठून आला इथे, तर ते सांगणं कोणालाच शक्य नाहीये. पण मराठी कल्चरने त्याला एम्ब्रेस केलं आणि स्वतःच्या क्युझिन मध्ये त्याला एक स्थान दिलं. सो द क्युझिन्स विल इव्हॉल्व, इंडियन क्युझिन विल इव्हॉल्व ऍज द इयर्स गो बाय. पण द एसेन्स ऑफ इंडियन क्युझिन इज acceptance, so that has to be there, and that is the strength of Indian cuisine. So it's much better to stick to your Indian roots and make yourself more adaptable rather than re-engineer a new change with some elements of Indian cuisine here and there. म्हणजे ज्यांना आता रेस्टॉरंट्स अशी पण खूप आहेत की जिथे वेस्टर्न क्युझिनचं होतं, दे आर ऑल्सो डुईंग अ व्हेरी गुड जॉब. पण स्वतःच्या मला असं वाटतं की माझ्या पर्सनॅलिटीला किंवा मला द वे आय थिंक इंडियन क्युझिन हे सर्वात जास्त सूट होतं आणि ते सर्वात जास्त चांगलं सर्व करू शकू असं मला वाटतं. त्यामुळे वी स्टार्टेड विथ इंडियन क्युझिन. Now I'd like to bring the spotlight back to you and talk about the two of you. What was the most challenging thing in this entire project, both mentally and physically? And given that at the start of the project you had unknowingly taken a form of leap of faith, and do you think today that whatever leap of faith you took back then, it was worth it? Yes. कॅल्क्युलेटेड रिस्क म्हणेन मी त्याला. सो इट वॉज अ रिस्क, पण ज्या गोष्टी आम्ही टिक करू शकत होतो की ठीक आहे हे चुकीचं होऊ शकत नाही, हे चुकीचं होऊ शकत नाही, तर त्या सगळ्या गोष्टी आम्ही टिक केलेल्या. आणि ज्या गोष्टी ज्या ऍक्च्युअल सुरू झाल्या कळेल त्या गोष्टी बाकी होत्या आणि तिथे फेटने आम्हाला बऱ्यापैकी नशिबाने साथ दिली आणि आमचे स्वतःचे खूप कष्ट पण होते त्याच्या मागचे. ह्याच्यात मेंटली सर्वात चॅलेंजिंग गोष्ट होती की स्वतःच्या मनाला शांत ठेवणं. रेस्टॉरंटमध्ये एका वेळेला खूप जास्त गोष्टी घडत असतात. फॉर एक्झाम्पल आमच्या इथं बेव्हरेज काउंटर आहे, साऊथ इंडियन किचन म्हणतो आम्ही, आणि दुसरं जे आहे ते सॅलड आणि सँडविचेसचं किचन आहे. सो 3 किचन आहेत, बाहेर 12 टेबल्स आहेत, वेटिंग असतं, खूप गोष्टी एका वेळेला घडत असतात. तर तुमचे मनातले विचार चॅनलाइज करणं आणि स्वतःच्या मनाला शांत ठेवणं हा सर्वात मोठा चॅलेंज होता माझ्यासाठी. आणि फिजिकली म्हणायचं झालं तर तुमचे स्लीपिंग पॅटर्न ऍडजस्ट करणं आणि जास्त वेळ उभं राहणं, या 2 गोष्टी, ज्या उभं म्हणजे लिटरली उभं राहणं. सो ह्या 2 गोष्टी सर्वात जास्त चॅलेंजिंग असतात. कारण कसं असतं की आता आमचं सकाळी 7 ते रात्री 10:30 असं सर्व्हिंग टाइम असतो. ह्याचाच अर्थ त्याच्या आधी 1.5 तास आणि नंतर 1.5 तास हे प्रिपरेशन टाइम आणि क्लिनिंग टाइम असतो. सो इफेक्टिव्हली फक्त 24 तासातले 5-6 तासच ती जागा बंद असते, नाहीतर कोणी ना कोणी तिथे सतत काम करत असतं. स्टाफ जो असतो तो 9-9 तासाच्या ड्युटीवर असतो 2 शिफ्ट मध्ये, पण आम्हाला पूर्ण दिवस थांबायला लागतं कधी कधी तिथे. सो दॅट इज फिजिकली व्हेरी चॅलेंजिंग. आणि मेंटली मी म्हटल्याप्रमाणे स्वतःच्या मनाला शांत काम ठेवणं, कुठल्याही परिस्थितीत समोरचा माणूस कितीही जास्त काय म्हणतात रागावलेला असेल किंवा फ्रस्ट्रेट झालेला असेल तरी त्याच्याशी डील करणं शांतपणे, हे सर्वात मेंटली चॅलेंजिंग होतं. माझ्यासाठी चॅलेंजिंग असं होतं की जो मेन्यू सेट केला होता आणि रेस्टॉरंटची जी थीम आम्ही ठरवली होती, तर त्याच्यामध्ये मला हे स्टार्टिंगला खूप डिफिकल्ट गेलं की टू रिअली बिलीव्ह इन युअरसेल्फ. आणि एका पॉइंट नंतर जसे कस्टमर येत गेले तसं तसं तो कॉन्फिडन्स आपोआप वाढत गेला. पण हे सगळं होण्याच्या आधी भविष्यामध्ये बघून तुम्ही स्वतःला समजवू नाही शकत. सो ॲट दॅट पॉइंट ऑफ टाइम इट वॉज व्हेरी डिफिकल्ट टू ट्रूली बिलीव्ह दॅट हे आपण आता करतोय, मेनू सेट करतोय तो बरोबर आहे, किंवा आपण जे आता तिकडे जी थीम ठरवलेली आहे 12 टेबल्स, हे तसं म्हटलं तर खूप छोट आहे, पण 12 टेबल्सच रेस्टॉरंट करायचं आहे हे स्वतःमध्ये बिलीव्ह करणं खूप अवघड होतं आणि ते माझ्यासाठी मेंटली सर्वात जास्त चॅलेंजिंग.
स्वतःमध्ये विश्वास ठेवणं की आपण आता जो डिसिजन घेतो तो बरोबर घेतो, हे त्यावेळेला अवघड गेलं. पण ते आय एम ग्लॅड दॅट वी डिड इट. कारण की त्याच्यानंतर म्हणजे वरांडाची जशी जशी जर्नी चालू झाली तसं तसं इट हॅज बीन ट्रीट एव्हरी डे. तिथे जाऊन बघणं, लोकांच्या चेहऱ्यावरचं सॅटिस्फॅक्शन बघणं, खाणं खाताना किंवा कॉफी पिताना, इट हॅज बीन अ ट्रीट. अँड इट हॅज बीन नथिंग शॉर्ट ऑफ रोलर कोस्टर आहे. कधी पोटात गोळा येतो, कधी खूप मजा येते. तर हे त्याचं सतत चालूच आहे. आणि म्हणजे त्याच्यातनंच आम्हाला त्या रोलर कोस्टर राईडचीच एवढी सवय होऊन गेलेली आहे की आता त्याच्याहून कमी एक्साइटमेंटचं जे काय असेल तर बोरिंग वाटेल. Yes, and given the success rate, so to speak, which you have seen in actual, it's very easy to get carried away from whatever is going on and gaining some form of entitlement also. तुम्हाला तिथे दुर्लक्ष करणं हे अशा परिस्थितीत सर्वात जास्त इझी. सो तुमचं अगेन नॉट लेटिंग युअर एन्थुसियाझम डाय इज द की टू एव्हरीथिंग. Along with being enthusiastic, do you think it is equally important to have a balanced sense of pragmatism? ऑफकोर्स तुमचा एन्थुसियाझम हा दरवेळेला वस्तुस्थितीशी लिंक पाहिजे. तर तुम्हाला भले पोचायचं असेल 100व्या पायरीवर, पण 100व्या पायरीवर शून्यावर डायरेक्ट उडी नाही मारू शकणार आहे. त्याआधी जास्तीत जास्त 5च्या पायरीवर उडी मारू शकणार, 5च्या 10व्या. सो यू हॅव टू प्लॅन युअर वे. समोर दरवेळेला टार्गेट पाहिजेच, पण हवेत बोलणी करून चालणार नाही हे पण माहित पाहिजे की फक्त बोलून काही नाही होणार आहे, ऍक्शन पण करायला पाहिजे, हे डोक्यात पाहिजे. Right, to sum up some of the takeaways that one can take from the conversation that we've had, it's important to believe in yourself, it's important to be ambitious, to take challenges, to not let your enthusiasm die, to be equally pragmatic, to stick to the basics, to keep your fundamentals very strong, to focus on the processes. These are of course my takeaways. Anyone can find some other things from the entire conversation that they felt was more of relevance and inspiration to them. Yes, and thank you so much for this podcast. आम्हाला पण एक इंट्रोस्पेक्शनचं चान्स दिल्याबद्दल काय रे खरंच काय झालं स्वतःलाच समजून सांगणं. Like I said at the beginning of the episode, the pleasure is all mine. Now, before I let both of you go, what are individually your favorite items on the entire menu? One that you would recommend to anyone who visits the restaurant. Starting with you, Indrajit Dada. Mine is Mysore साधा डोसा. आणि माझं बटाटा वडा. Despite having so many Western items on the menu, both of you chose the ones which are Indian, which are local, and which are very, very close to your heart. And I think this sums up how important and vital it is to stay close to your roots and to truly appreciate what you have around you. Right, so with that, we have reached the conclusion of this episode. Thank you once again to Ranjit Dada and Indrajit Dada for so graciously joining me as a guest on the episode of this podcast. I will be dropping down links to their socials and the Instagram page of Verandah in the description. Please feel free to check it out. Please feel free to visit the restaurant if you're in Pune. And if you're not in Pune, let this episode be an inspiration for you to come over and visit the restaurant and have a jolly good time. Thank you all so much for joining and listening to this episode. My name is Rohan and I will be catching you all in the next episode. Stay tuned, stay safe and take care. Goodbye.